नमस्कार. कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत कुर्ल्या किंवा खेकड्यांचा रस्सा, तोही अगदी पारंपरिक पद्धतीने. आजची रेसिपी करायला मी मुद्दाम खास अशी रत्नागिरीत आली आहे. आजची रेसिपी करणार आहेत माझ्या सासूबाई सौ उमा कुबडे, म्हणजे आमच्या घरची अन्नपूर्णा, त्याही अगदी टिपिकल पद्धतीने. चला तर मग करूया सुरुवात. आता आपण कुर्ल्या कशा साफ करतात ते पाहून घेऊया. या तऱ्हेने सर्व कुर्ल्या आपल्याला साफ करून घ्यायच्या आहेत आणि कुर्लीच्या पाठीतील कवचातील लाख आपल्याला काढून घ्यायची आहे, जी कुर्लीच्या रश्श्यात घालायची आहे आपल्याला. कुर्ल्यांचे छोटे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये त्यात थोडं पाणी घालून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कुर्लीच्या पायांच्या बारीक केलेल्या पेस्टमध्ये अजून आपल्याला कपभर पाणी घालून छान गाळून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला सर्वात शेवटी रश्श्यात घालायचं आहे. तुम्ही कुर्ल्या आणायला जेव्हा बाजारात जाल तेव्हा कुर्ल्याच्या पाठीवरची लाख आणि बारीक पाय आठवणीने मागून घ्या, कारण कुर्लीच्या किंवा खेकड्याच्या रश्श्याला खरी चव ह्यामुळेच येते. आता गॅसवर पातेलं ठेवून त्यात आपल्याला तेल घालायचं आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या चांगल्या ठेचून तेल गरम झाल्यावर त्यात छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आपला लसूण छान परतून झालेला आहे. आता यात आपल्याला साफ केलेल्या कुर्ल्या आणि टेंगे घालायचे आहेत. यात पाव चमचा हळद आणि 4 चमचे तिखट घालायचं आहे आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान हलवून घ्यायचे आहे. कुर्ल्या बुडतील इतपत पाणी घालून त्यात चवीनुसार मीठ आणि जी आपण लाख काढून ठेवलेली आहे ती मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण अर्धा कप घेऊन त्यात थोडं पाणी घालून आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, जी आपल्याला रश्श्यात घालायची आहे. ह्या वाटणाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे वाटण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यासाठी वाढीव पाणी घालायची गरज नाही, कारण आपण जो पायांचा रस काढून घेतलेला आहे ना, तोही घालायचा आहे. यात 3 ते 4 आमसुलं घालून झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 5 मिनिटं शिजू द्यायचे. यात आपल्याला कुर्ल्याच्या पायांचा रस घालायचा आहे. गॅस बारीक करून हा पायांचा रस हळूहळू ओतत चमच्याने सतत हलवत राहायचा आहे, ज्यामुळे रस्सा फुटत नाही. पूर्ण 1 मिनिट सतत हलवून घ्यायचे आहे. आता गॅस बंद करूया आणि वरून चिरलेली कोथिंबीर पेरा. आपला कुर्ल्यांचा किंवा खेकड्यांचा रस्सा तयार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने कुर्लीचा किंवा खेकड्याचा रस्सा करून पहा. तुम्हाला तो नक्कीच आवडेल आणि तो कसा झालाय हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.